मी मोठा झालोय आता, मलाही कळतं. स्वामी आजोबा आपल्यावर रागवले आहेत ना? काय म्हणाले? इकडे येण्याबाबत काही बोलले का ते? हे बघ बाळा, स्वामी आजोबा म्हणाले की ते परत कधीही आपल्या घरी राहायला येणार नाहीयेत. कार्यारंभी पूजन तुझे करावे, निर्विघ्न तू कार्य सिद्धी सन्यावे. वाह वाह, किती छान. वा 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 बाळप्पभाऊ वा. संकट येता देवा मजसी तू तारावे, अनंत रूपे देवा दर्शन आम्हासी तू द्यावे. वा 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 वा. त्रैलोक्याचा देव देवांचा त्राता, दीनांचा उद्धार ज्ञानाचा दाता. बुद्धीचा तू देव विद्यानाथा, सद्भावे ठेवी तो तव चरणी माथा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अहो गया वहिनी, तुम्ही आता इथे? स्वामी, अहो आज चमत्कारच झाला. आज यांनी मला इथे येऊन तुमच्या समोर दिवा लावायची परवानगी दिली. आज पहिल्यांदा कुठेतरी वाटलं कि ते बदलू लागलेत. आज कुठेतरी आशा वाटते कि यांच्यात सकारात्मक बदल होतोय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बाळप्पभाऊ, तुम्हाला खरंच वाटतंय का कि रामाचार्यामध्ये इतका आमूलाग्र बदल झाला असेल म्हणून? यात काहीतरी काळं बेरं असणार. अहो ते काही का असे ना, पण त्यानिमित्तानं गया वहिनींना इकडे यायला तर मिळालं. पण रामाचार्यांचं नक्की काहीतरी असणार यात. खरंय, आपण सावध राहायला पाहिजे. भुजंगा भाऊ, अहो स्वामी आहेत ना. श्री स्वामी समर्थ. हो पण तरीही रामाचार्य बदलू पाहतोय यावर विश्वास बसत नाही. अहो खरंच सांगते मी. नाही, रामाचार्य कधी सुधरू शकत नाही. आजवर तुमच्याशी हे जसे वागलेत त्यामुळे या सगळ्यांचा अविश्वास असणं योग्यच आहे. पण खरंच जर यांच्यात बदल होत असेल तर तुमच्या कृपेने हा बदल पूर्णत्वाला जावो. जीवा भाऊ, सांगताय ना गोष्ट? कान देऊन बसलोय केव्हाचे आम्ही सगळे. भुजंगा भाऊ, तुमच्या गावात
चैत्रात यात्रा असते होळी झाल्यावर. आता शिळोप्याच्या गप्पा नकोत, तुम्ही सुरुवात करा बरं. आधी नमनाला घराभर तेल नको. सुंदरामाई, तुमचा माझ्यावरचा राग गेला का? पण म्हणजे गोष्ट ऐकण्यापुरतं विसरते. अहो, पण आधी गोष्ट तर सुरू करा. बर तर एक अतिशय कडक सोवळं ओळणं पाळणार ब्राह्मण दाम्पत्य होत, मुलबाळ नाही. स्वामी सोलापूरला असताना त्यांच्या दर्शनाला आला. सरका सरका बाजूला सरका. अहो शिवांना, थोडं बाजूला वा, अंगाला स्पर्श होईल. सरस्वती ये, पुढे ये, स्वामींचा आशीर्वाद घे. स्वामी, स्वामी, आम्ही पुत्र सुखाला वंचित आहोत. आपण कृपा करा, आम्हाला अपत्य सुखाचा लाभ होऊ द्या. खूप आशेने आलोय आम्ही. शिवर शंकर, नमामि शंकर, शिव शंकर शंभ. आणि मग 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 स्वामी देवानी केली का कृपा? काय म्हणाले स्वामी? अहो, त्यांना पुढची गोष्ट सांगू तर द्या. बोला जीवा भाऊ. तर त्या दोघांनी स्वामींना मनोभावे नमस्कार केला. स्वामी एकटक त्यांच्याकडे पाहत होते. तुझ्या प्रारब्धात तो योग नाही. आणि सरस्वती आणि दामोदर दोघही निराश झाले. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. प्रारब्धी नाही तर आम्ही पूजा अर्चा कशाला करायची? प्रारब्ध बदलण्यासाठीच तुमच्या दर्शनाला आलो आहोत. स्वामी आपल्या विचारात स्तब्ध बसले होते. ते दोघे स्वामी आता काहीतरी बोलतील म्हणून ताटकळून तिथेच थांबलेले. आणि नुसतं दर्शन घेऊन प्रारब्ध बदलत नाही तर कर्माची साथ असावी लागते. स्वामी, तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे. करशील ना नक्की? होय. जीवा भाऊ, अहो किती उत्सुकता ताणताय, आता बोला ना घडा घडा. स्वामींनी तिला विचारलं करशील ना नक्की, तेव्हा ती ठामपणे म्हणाली, मूल होणार असेल तर मी काहीही करेन. बर, दोन मुलगे, दोघांचाही आनंद गगनात मावेना. आनंदित होऊन त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. स्वामींना मनोभावे नमस्कार केला. तो आशीर्वाद घेऊन स्वामींचा निरोप घेत ते घराकडे निघाले.